नमस्कार, मी दीपाली, KW11 न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत। नगर जिल्ह्यातील लेटेस्ट बातमी पाहण्यासाठी KW11 न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। KW11 न्यूज, आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता। विश्वात्मक साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जातीभेद रहित समाजाचं स्वप्न आम्ही पाहत आहोत, म्हणून साहित्य संमेलनाच्या महायज्ञात सर्वांनी सामील व्हावे असं आवाहन संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तथा न्यायमूर्ती मदन गोसावी यांनी केलं। विश्वात्मक संत साहित्य परिषदेच्या वतीनं कोल्हापूर येथे जानेवारी 2022 मध्ये होणाऱ्या संत साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर राहाता तालुक्यातील निघोज येथील साई पालखी निवारा येथे आयोजित केलेल्या स्वागत समारंभात संमेलनाध्यक्ष न्यायमूर्ती मदन गोसावी बोलत होते। याप्रसंगी न्यायाधीश संघटनेचे अध्यक्ष दिलीप घुमरे, नामवंत माध्यमत तज्ज्ञ डॉ उदय निरगुडकर, मुख्य संयोजक तथा सचिव डॉ दत्तात्रय डुमरे, रंगनाथ महाराज नाईकडे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लोककला अभ्यासक डॉ प्रकाश खांडगे, संत साहित्य संमेलनाचे संयोजक शारदा संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे पाटील यांच्यासह नितीनराव कोल्हे, रमेश गोंदकर, अस्तगावकर, सराफचे अशोकराव बोराडे, अनंत शास्त्री लावर, भाऊसाहेब चौधरी, खेडलेकर महाराज, गंगाधर चौधरी, नगरसेवक मंगेश त्रिभुवन, प्राचार्य राजेंद्र बर्डे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते। आपल्या भाषणात संमेलनाध्यक्ष न्यायमूर्ती मदन गोसावी यांनी संमेलनाची भूमिका स्पष्ट केली। ते म्हणाले, वैदिक धर्माचे मूलगामी तत्वज्ञान आणि विश्वातील इतर धर्म, इतर पंथ, इतर दर्शनशास्त्र, तत्वज्ञान यातील समानतेचा धागा शोधण्यासाठी या संमेलनाच्या माध्यमातून प्रयत्न आहे। या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य राजेंद्र बर्डे यांनी केले। संमेलनाचे संयोजक रमेश शिंदे यांनी आपल्या भाषणातून पाहुण्यांचा परिचय करून दिला। या समारंभास शारदा संकुलातील सेवक वर्ग तसेच सर्जराव मते माध्यमिक सोसायटीचे संचालक वाल्मिक बोठे, नानासाहेब गाडेकर, प्राध्यापक रामभाऊ गमे, प्राचार्य मच्छिंद्र पिलगर, मुख्याध्यापिका ब्राह्मणे, भारत सावंत आदी उपस्थित होते। या कार्यक्रमाचे रमेश आहेर, प्रमोद तोरणे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार सुरेश वाबळे यांनी मानले। पहिल्या विश्वात्मक संत साहित्य संमेलनाचं आयोजन कोल्हापूर इथं जानेवारी महिन्याच्या सर्वसाधारण दुसऱ्या आठवड्यात केलेलं आहे। याच्या तयारीसाठी आम्ही महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरात जाऊन वेगवेगळ्या लोकांच्या भेटीगाठी घेत आहोत। संत साहित्याचे अभ्यासक, संत साहित्यावर प्रेम करणारे सगळे लोक यांच्या भेटी घेऊन आमची या संमेलना पाठीमागची भूमिका आम्ही विशद करत आहोत। यातली भूमिका अशी आहे की बृहदारण्य उपनिषदात सर्वे भवन्तु सुखिना, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत, या उक्तीप्रमाणे ही जी रचा आहे आणि हे जे भारतीय सर्वदर्शनांचं मूलतत्व आहे त्याबद्दलचा तो विचार जगभरात पोचवायचा, विश्वभरात पोचवायचा असा आमचा मानस आहे। आमच्या एक लक्षात आलं की या कोरोनाच्या कालावधीत जेव्हा सगळं जग ठप्प झालं होतं, सगळं जग बंद होतं, रोजगार बंद होते, तरी मानव समूहानंच अशी एक व्यवस्था निर्माण केली की कोणीही उपाशी झोपू नये, आणि ही जी विश्वबंधुत्वाची एक भावना सार्वत्रिक जगभर दिसून आली, त्या भावनेचं मूळ कुठं असावं, ती भावना कशी वृद्धिंगत होईल आणि या हे करण्यासाठीची कारणं कुठं सापडतील, ह्याचा जेव्हा मागोवा घेतला तेव्हा संत साहित्यासारखं दुसरं साधन नाही हे आमच्या लक्षात आलं, आणि त्यामुळे या विश्वात्मक संत साहित्याची संकल्पना मी डॉक्टर डुमरे, डॉक्टर खांडगे, डॉक्टर नाईकडे, बंडोबंत कुलकर्णी, शिवाजीराव नागवेकर वगैरे मंडळींनी आणि मानसिंगराव किल्लेदार अशा मंडळींनी राधानगरी तालुक्यात माजरे गाव आहे तिथं एक बैठक घेतली आणि ह्या मीटिंग हे संमेलन घ्यायचं असं कोल्हापूरमध्ये ठरवलं। इतरांचा अभ्यास करणार आहोत, जगातले सर्व धर्म, सर्व पंथ, त्यात जे काही साहित्य आहेत, परमेश्वर निर्गुण आहे, सगुण आहे, परमेश्वर अनेकेश्वरवाद योग्य आहे का, एकेश्वरवाद योग्य आहे, याबद्दल आम्ही मतमतांतर मांडणार आहोत। लोकांच्याकडून जगातील सर्व विचारवंतांच्याकडून आम्ही लेख मागवलेले आहेत। आत्तापर्यंत 250 लेख
वेगवेगळ्या भाषेत आमच्याकडे जमा झाले, त्यात मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्लिश या भाषेतले लेख आहेत. या सर्व लेखांचं एक आम्ही ग्रंथ तयार करणार आहोत आणि हे साधारणपणे 2.5 दिवसाचं संमेलन कोल्हापूरला जानेवारीच्या 2 आठवड्यात आम्ही घेणार आहोत. या संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी आणि लोकांच्या भेटीगाठीसाठी आम्ही आज शिर्डी इथं आलो. आमचे मित्र रमेश शिंदे यांच्या वतीनं इथं या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या बैठकीत आम्ही संमेलनाची पूर्ण संमेलन कशा पद्धतीनं असेल याची पूर्वपीठिका पूर्ण कार्यक्रमच आम्ही इथं आता आज तयार करणार आहोत, त्यासाठी इथं आलो आहोत. माझी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती राहील की या हे पहिलं जे संत साहित्य संमेलन होतं आहे, विश्वात्मक संत साहित्य संमेलन आहे, यात आपलाही सहभाग आपण नोंदवावा, आपण प्रत्यक्ष उपस्थित राहावं, आपले विचार मांडावेत. कारण आमची अशी भूमिका आहे, याशी येथे सर्वांशी आहे अधिकार, इथं सर्वांना अधिकार आहे आपलं मत मांडण्याचा आणि आपण हे सर्वजण मिळून हे जागतिक पातळीवर होणारं पहिलं विश्वात्मक संत साहित्य संमेलन आपण यशस्वी